मॅग्निट्यूड ऑफ अ सेंट्रिपिटल फोर्स, ज्याला आपण युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, न्यूटन लॉज ऑफ ग्रॅव्हिटेशन किंवा युनिव्हर्सल न्यूटन लॉज ऑफ ग्रॅव्हिटेशन, यामध्ये आज आपण हा न्यू पॉईंट या ठिकाणी डिस्कस करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. बघा, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन और मॅग्निट्यूड ऑफ सेंट्रिपिटल फोर्स या पुढचा क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतं. तुम्हाला पेजवरती पूर्ण मला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बघा, कन्सिडर ऑफ अन ऑब्जेक्ट मूविंग इन अ सर्कल विथ अ कॉन्स्टंट स्पीड. वी हॅव सीन अर्लियर दॅट मोशन पॉसिबल only when object is constantly acted upon by a force directed toward the center that the circle. This force is called as centripetal force. म्हणजे काय, एखादा ऑब्जेक्ट जो आहे हा कसा आहे, मोशनमध्ये आहे, ठीक आहे, आणि मोशनमध्ये असताना त्याचे कसं आहे, कॉन्स्टंट स्पीडमध्ये आहे, ठीक आहे, आणि सर्क्युलर पाथमध्ये आहे. तर हा ऑब्जेक्ट फिरत असताना कुणीकडे अट्रॅक्ट होईल, टुवर्ड द सेंटर. तर जो अट्रॅक्ट होणारा जो फोर्स आहे हा फोर्स म्हणजे कोण असतं, सेंट्रिपिटल फोर्स आहे. ओके, वेन इफ एम बी द मास, व्ही बी द वेलॉसिटी, r be the radius of the circle, then it can be shown of this centripetal force is equals to mv square upon r. ठीक आहे, हा तुम्हाला कॉन्सेप्ट दिला आहे. बघा, इफ अ प्लॅनेट रिव्हॉल्विंग अराउंड द सन इन अ सर्क्युलर मोशन, circular orbit in uniform circular motion, then the centripetal force acting on a planet towards the sun must be F is equals to mv square upon r, when m be the mass of planet, v is the speed and r is the radius from the sun. ठीक आहे, चला मग याला आपण याला सोडूया. ठीक आहे, तेव्हा कन्सिडर हा आपला एक सेंटरला कोण आहे, सन आहे. ठीक आहे, दॅट इज द सेंटर सन. आणि या ठिकाणी ए जो आहे हा एक प्लॅनेट आहे. ठीक आहे, ए बी द प्लॅनेट. कन्सिडर ए बी द एनी प्लॅनेट. ठीक आहे, ए जो आहे हा कुठला तरी प्लॅनेट्स आहे, आणि हा जो प्लॅनेट्स आहे तो त्याच्या ऑर्बिटमध्ये काय करतोय, रिव्हॉल्यूशन करतोय अराउंड द सन. ठीक आहे, तर सनपासून हे जे काय प्लॅनेट काय असणार, डिस्टन्स जे आहे हे असणार आर. ठीक आहे, ओके, आर बी द डिस्टन्स. ठीक आहे, आर काय, डिस्टन्स फ्रॉम द प्लॅनेट टू द सन. ठीक आहे, त्यानंतर हा जो ए नावाचा जो काही प्लॅनेट आहे याला काहीतरी मास असेल, तर एम बी द मास ऑफ अ प्लॅनेट. ठीक आहे, एम काय असेल, मास असेल. आता हा ऑब्जेक्ट जो आहे हा स्पीडमध्ये, हा सर्क्युलर मोशन जो आहे परफॉर्म करतो अराउंड द सर्कल, अराउंड द सन. ठीक आहे, तर याला काहीतरी स्पीड असेल, याला काहीतरी स्पीड असेल, तर ती स्पीड म्हणजे कोण आहे, व्ही बी द स्पीड. ठीक आहे, या ठिकाणी तर या ठिकाणी हा जो काही प्लॅनेट्स आहे हा अट्रॅक्ट होत आहे टुवर्ड द सन, तर विथ द हेल्प ऑफ फोर्स. त्यामध्ये एक फोर्स लागतोय, तो फोर्स म्हणजे कोणता आहे, सेंट्रिपिटल फोर्स. कोणता फोर्स असतं, सेंट्रिपिटल फोर्स. त्याचा फॉर्म्युला आहे एम व्ही स्क्वेअर अपॉन आर. कुठला फॉर्म्युला आहे, एम व्ही स्क्वेअर अपॉन आर. ठीक आहे, तर हे आपल्याला प्रूफ करायचं आहे, कशा पद्धतीनं आलेलं आहे, कशा पद्धतीने नाही आहे. ओके, तर त्याला मला साईडला ठेवू आपण. तर काय काय आपल्याला गिव्हन दिलेलं आहे, तुम्हाला कॉन्सेप्ट जो आहे हा या ठिकाणी कळला असेल, मला काय सांगायचं आहे ते. ओके, बघा एक पार्ट करूया. बघा, एक आपण ॲज्युम केला, एक काय या ठिकाणी एक प्लॅनेट आहे, तो सनच्या अराउंड काय करतोय, रिव्हॉल्यूशन परफॉर्म करतोय. ठीक आहे, ठीक आहे, ओके. हा एक प्लॅनेट आहे, हा सनच्या भोवती काय करतोय, रिव्हॉल्यूशन करतोय. तर या ठिकाणी आपल्याला काय विचारलं आहे, पहिली गोष्ट स्पीड. ठीक आहे, फर्स्ट काय, स्पीड इज इक्वल्स टू. तर स्पीड इज इक्वल्स टू काय असतं, हा जो प्लॅनेट आहे हा काहीतरी डिस्टन्स ट्रॅव्हल करेल, कवर करेल. तर स्पीड इज इक्वल्स टू डिस्टन्स अपॉन टाईम. काय असेल, डिस्टन्स अपॉन टाईम. तर हे पूर्ण डिस्टन्स किती आहे, ते सर्कमफरन्स ऑफ सर्कलमध्ये कवर करतं आहे. तर डिस्टन्स काय असेल, 2πr. काय असेल, 2πr अपॉन हा जो काही वन रिव्हॉल्यूशन कंप्लीट करेल, तर त्याला म्हटलं पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशन. काय म्हणतात, पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशन. तर वन पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशन इज डिनोटेड बाय द कॅपिटल टी. ठीक आहे, कॅपिटल टी इज अ पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशन. ओके, तर आपल्याला काय काढायचं आहे, फोर्स. ठीक आहे, तर फोर्सचा फॉर्म्युला काय असतं, एम व्ही स्क्वेअर अपॉन आर, इक्वेशन नंबर 1. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला जो स्पीड जी आहे या प्लॅनेटची ही काय आहे, व्ही आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी 2πr अपॉन टी जी गोष्ट काय व्ही आहे. तर या ठिकाणी सिम्पल या इक्वेशनमध्ये, या फॉर्म्युल्यामध्ये व्हीच्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, 2πrची व्हॅल्यू पुट करायची. ठीक आहे, सिम्पल एफ इज इक्वल्स टू एम इंटू काय करणार, व्हीच्या ठिकाणी 2πr व्हॅल्यू पुट करूया, 2πr
पाय आर अपॉन कॅपिटल टी ब्रॅकेट कम्प्लीट स्क्वेअर. ओके, व्हीचा स्क्वेअर आहे म्हणजे या ठिकाणी याचा पण काय असेल पूर्ण स्क्वेअर होऊन जाणार आणि अपॉन काय असेल आर असेल. ओके, इथपर्यंत क्लिअर. या थोडं साईडला घेऊया आपण. ओके, बघा इथपर्यंत सर्वांना क्लिअर असेल. आणि हो मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. ठीक आहे, आता आपल्याला काय मिळालं, या व्हॅल्यूला आपण टर्मला व्यवस्थित लिहूया. एफ इज इक्वल्स टू 2चा स्क्वेअर, हा होईल 4m, 2चा स्क्वेअर 4 आणि m ॲज इट इज, त्यानंतर पाय त्यानंतर आरचा स्क्वेअर अपॉन टीचा स्क्वेअर. हा आर पण बघितल्यानंतर आर होऊन जाईल. ठीक आहे, हे आपल्याला म्हणून मिळेल काय मिळेल 4m पाय आर स्क्वेअर अपॉन टी स्क्वेअर इंटू आर. ठीक आहे, हे आपल्याला इक्वेशन मिळाले. तर या इक्वेशनला काय करूया आपण, आपल्याला लॉसमध्ये आपण केपलरचा थर्ड लॉ पाहिला होता. तर या इक्वेशनला काय करूया आपण, मल्टिप्लाय आणि डिवाइड. ठीक आहे, कशाने करू, या ठिकाणी आरने करून टाकूया. ठीक आहे, मल्टिप्लाय आणि डिवाइड कशाने करूया, आरने करूया. तर पावर या ठिकाणी काय होईल, एफ इज इक्वल्स टू 4m पाय आर स्क्वेअर अपॉन टी स्क्वेअर अपॉन आर इंटू. ठीक आहे, आर याला मल्टिप्लाय करूया. त्यानंतर आर क्यूब होईल आणि हा काय होईल खाली आर स्क्वेअर होऊन जाईल. या ठिकाणी काय मिळेल आपल्याला, एफ इज इक्वल्स टू 4m पाय आर स्क्वेअर इंटू आर, तर आर क्यूब अपॉन टी स्क्वेअर आणि हा आर इंटू आर स्क्वेअर. सिन्स आता बघा या ठिकाणी आपल्याला आठवते का, मागं आपण एक फॉर्म्युला बघितला होता, टी स्क्वेअर अपॉन आर क्यूब म्हणजे कोण असतं, के असतं. तुम्हाला आठवत असेल केपलर थर्ड लॉ, टी स्क्वेअर अपॉन आर क्यूब इज इक्वल्स टू काय असतं, याला सिम्पलमध्ये आपण असं म्हटलं जातं टी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द आर क्यूब. म्हणजे हा जो आहे हा कोण असेल, कॉन्स्टंट असेल. हा कोण असेल, कॉन्स्टंट असेल. हे तुम्ही क्लासमध्ये पाहिला आपण. ठीक आहे, तुम्हाला आठवत असेल. तर या ठिकाणी टी स्क्वेअर अपॉन आर क्यूब ठिकाणी आपण के जो आहे हा कॉन्स्टंट म्हणून म्हणू शकतो. तर एफ इज इक्वल्स टू 4m पाय अपॉन आर स्क्वेअर इंटू टी स्क्वेअर अपॉन आर क्यूब इज इक्वल्स टू के. ही टर्म काय कॉन्स्टंट आहे, म्हणजे टी जो आहे हा डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. जो काय टी जो आहे पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशन. ठीक आहे, अपॉन आर क्यूब हे काय असेल, कॉन्स्टंट असेल या ठिकाणी. म्हणजे जो काही फोर्स आहे किंवा हा जो प्लॅनेट्स आहे हा का रिव्हॉल्यूशन करतो, बिकॉज ऑफ द फोर्स ॲक्टिंग ऑन अ प्लॅनेट. ठीक आहे, हेच आपल्या या ठिकाणी काय करायचं होतं, प्रूफ करायचं होतं. ओके, बघा या ठिकाणी दाखवतो, या ठिकाणी एक मिनटं बघा, 4m पाय स्क्वेअर अपॉन के. तर हे जो के जो आहे ही पूर्ण टर्म काय असेल, कॉन्स्टंट असेल अकॉर्डिंग टू द केपलर्स लॉ, अकॉर्डिंग टू केपलर थर्ड लॉ. म्हणजे 4m पाय स्क्वेअर अपॉन आर क्यूब जे आहे हे काय असेल या ठिकाणी कॉन्स्टंट असेल. मग राहिलं काय आर क्यूब अपॉन टी स्क्वेअर अकॉर्डिंग टू केपलर थर्ड लॉ. तर टी स्क्वेअर अपॉन आर क्यूब हे काय असतं, कॉन्स्टंट असतं. याच्यावरून आपल्याला काय म्हणता येईल बघा, इफ द फोर्स ॲक्टिंग ऑन अ प्लॅनेट इज रिस्पॉन्सिबल फॉर द सर्क्युलर मोशन मस्ट बी इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन देम. बघा सिम्पलमध्ये काय म्हणते त्याला, थोडं साईडला घेऊया. बघा हा जो टर्म आहे 4 या ठिकाणी स्क्वेअर. ठीक आहे, 4m पाय स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर. ठीक आहे, ही टर्म जे आहे पूर्ण काय असेल, कॉन्स्टंट असेल. म्हणजेच एफ इज इक्वल्स टू 4m पाय स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर हे जे आहे हे काय कॉन्स्टंट आहे. हे कोण आहे, कॉन्स्टंट आहे. मग या ठिकाणी एफ इज इक्वल्स टू काय राहिलं आपल्याकडे, टी स्क्वेअर अपॉन आर क्यूब. टी स्क्वेअर अपॉन आर क्यूब म्हणजे जो फोर्स जो आहे हा डायरेक्टली प्रोपोर्शनल इन्व्हर्सली प्रोपोर्शनल कोणाच्या आहे, त्याच्या असणाऱ्या स्क्वेअरला, कोणाच्या असणाऱ्या त्याच्या इन्व्हर्सला प्रोपोर्शनल असणार. हेच आपल्याला त्या ठिकाणी फोर्स करायचं आहे. म्हणजे फोर्स इज ॲक्टिंग ऑन अ प्लॅनेट अँड दे रिस्पॉन्सिबल फॉर द सर्क्युलर मोशन. ठीक आहे, दिस इज अ सेंट्रिपिटल फोर्स. ओके, दिस इज द मॅग्निट्यूड ऑफ सेंट्रिपिटल फोर्स. ओके मित्रांनो, त्यानंतर बघा, वेन द न्यूटन आयडेंटिफाय दिस फोर्स ग्रॅव्हिटी अँड हेन्स postulate the inverse squares law is also known as gravitational force must be weaker than the other forces in nature, but it controls the universe, decide its future. This is possible because of the hues of masses of planets, star and constituent universe. ठीक आहे, तर युनिव्हर्सला सर्वात वीक फोर्स जो आहे हा कोणता आहे,
तर तो फोर्स आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ठीक आहे. बट ऑल युनिवर्सला तो काय करतो त्या ठिकाणी कंट्रोल करतो. त्यानं ठीक आहे. दिस इज द मॅग्निट्यूड ऑफ सेंट्रिपिटल